आज आपण शब्दांची नवी गंमत समजून घेऊ बरं का हिचं नाव सरिता नदीलाही सरिता म्हणतात आईला माता म्हणतात वडिलांना पिता म्हणतात सूर्याला रवी म्हणतात चंद्राला शशी म्हणतात झाडाला वृक्ष म्हणतात तर वेलीला लता म्हणतात फुलाला सुमन म्हणतात तर पानाला पर्ण म्हणतात पाण्याला जल म्हणतात आकाशाला नभ म्हणतात हा करवे रस्ता हि बघ या रस्त्याच्या नावाची पाटी करवे पथ पथ म्हणजेच रस्ता बर का सरिता ही शाळा बघ प्रेरणा कन्या विद्यालय या शाळेत फक्त मुलींना प्रवेश आहे म्हणून शाळेचे नाव कन्या विद्यालय कन्या म्हणजे मुलगी आणि विद्यालय म्हणजे शाळा हा ही शाळा आपल्या घरापासून म्हणजे आपल्या पासून जवळ आहे दीपाच्या घरापासून लक्ष्मी निवास पासूनही जवळ आहे सरिता केशवभुवन हे आपल्या घराचे नाव पण भुवन म्हणजे घर बर का दीपाच्या घराचे नाव लक्ष्मी निवास घराला निवास असेही म्हणतात बरं शाळेच्या बाजूला ही बाग दिसते का अरे वा हे आहे उद्यान उद्यान म्हणजेच बाग किती छान वारा सुटलाय वाऱ्याला पवन असंही नाव आहे बागेत फुलांचा सुगंध येतोय सुगंध म्हणजे सुवास किती पक्षी येत या बागेत पक्षी या शब्दाला खग असा समान अर्थाचा शब्द आहे हा आपल्या भाषेत एकाच अर्थाचे म्हणजे सारख्या अर्थाचे अनेक शब्द आहेत या शब्दांना समान अर्थी शब्द असं म्हणतात यापैकी काही शब्द आपण आज समजून घेतले उदाहरणार्थ नदी म्हणजे सरिता आई माता वडील पिता सूर्य रवी चंद्र शशी झाड वृक्ष वेल लता फूल सुमन पान पर्ण पाणी जल आकाश नभ रस्ता पथ मुलगी कन्या शाळा विद्यालय घर भुवन किंवा निवास बाग उद्यान वारा पवन सुवास सुगंध पक्षी खग हे समानार्थी शब्द सरिताने आज माहीत करून घेतले हे शब्द माहीत करून घेऊ आणि नीट समजून घेऊया हळूहळू आपण त्यांचा योग्य उपयोग करायला शिकूया तुमच्या भाषेच्या पाठ्यपुस्तकात असे खूप शब्द आहेत ते शोधा आणि समजून घ्या शब्दांची गम्मत अनुभवा आपण काय शिकलो खूप नवीन शब्द शब्दांचे अर्थ एकाच अर्थाचे अनेक शब्द समानार्थी शब्द ही संकल्पना काही ठराविक समानार्थी शब्दांची यादी स्वाध्याय समानार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावा अगट फूल वारा घर शाळा बगट निवास विद्यालय सुमन पवन दोन समानार्थी शब्द लिही नदी मुलगी पक्षी बाग तुझ्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातून खालील शब्दांचा उपयोग केलेली वाक्य शोधण्याचा प्रयत्न कर आभाळ आणि झाड